काही कामांचा कंटाळा केला ना, ती कामे रोज रोज वाढतच जातात. तसंच कपडे घडी करायचा कंटाळा केला 1-2 दिवस, त्याच्यामुळे एवढे सारे जमा झाले. नंतर मग ते केल्यावर चिमूला खाऊ वगैरे घातला आणि मग त्यांनी कामावरून आल्यावर म्हटलं की आंब्याचं काहीतरी बनव असं बोलले. मग काय मँगो मस्तानी बनवायला हे तर खूप जास्त छान बनलं होतं आणि चिनूला तर फारच आवडलं. तो छान पीक पण होता. तर फॉलो करायला विसरू नका आणि भेटूया परत. बाय बाय.